नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात इयत्ता दुसरी विषय मराठी पाठ दुसरा देवा तुझे किती। ऐकूया गाऊया। या कवितेचे कवी आहेत ग.ह. पाटील। विद्यार्थी मित्रांनो, आपली पृथ्वी ही सृष्टी किती सुंदर आहे ना। वरती निळे निळे आकाश, खाली हिरवीगार धरती, आपल्याला सुंदर प्रकाश देणारा सूर्य, रात्रीच्या अंधारात चमचमणाऱ्या चांदण्या, ती चंद्राची कोर, हिरवीगार झाडे आणि गोडगोड गाणी गाणारी पाखरे, हे किती सुंदर आहे ना। आणि हे निर्माण करणारा पण किती सुंदर असेल। या सर्वाचे वर्णन करणारी कविता आहे देवा तुझे किती। ऐकूया गाऊया। देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सूर्य देतो। देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर चांदण्या, चंद्र हा सुंदर, सुंदर चांदण्या, चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे, चांदणे सुंदर पडे त्याचे, सुंदर ही झाडे, सुंदर पाखरे, सुंदर ही झाडे, सुंदर पाखरे, किती गोड बरे गाणे गाती, किती गोड बरे गाणे गाती, सुंदर वेलींची, सुंदर ही फुले, सुंदर वेलींची, सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी, तशी आम्ही मुले देवा तुझी। देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सूर्य देतो, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सूर्य देतो। ही आपली सृष्टी अशीच सुंदर आहे आणि आपण माणुसकीने वागून ती अजून सुंदर करूयात। अशा प्रकारे आज आपण देवा तुझे किती ही कविता अभ्यासली। धन्यवाद मुलांनो।